आज लोकांना हवी तशी सुखसोयीने युक्त घरं मिळत नाहीयेत किंवा मिळाली तर त्यांची फसवणूक होते, त्यांना तडजोड करावी लागते। त्यांच्या स्वप्नातलं हवं तसं सुखसोयीने युक्त घर मिळावं, त्यांच्या आयुष्यात सुख आणि शांती निर्माण व्हावी यासाठी आम्ही मार्गदर्शन करतोय। ही घरं मिळवून देताना ही योग्य दरात असतील या मिशनवर काम करत असताना आज आम्हाला 7 वर्ष पूर्ण होत आहेत। या 7 वर्षात आपले साथ आणि विश्वास फार मोलाचा होता। ही साथ अशीच असू दे, हा विश्वास असाच असू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना। पहिल्यांदाच दिवाळीच्या जत्रेला आले आणि हा उत्साह बघून मी खरंच भाळून गेले। मी आधी फक्त ऐकून होते घरच्यांकडून, पण इथे आल्यावर मला जाणवतं एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते आणि कोकणातली असल्यामुळे माझ्याशी कनेक्ट होणारी माणसं आहेत इथे, तिथली माती आहे, सो मला खूप कनेक्ट होतं। मालवणीत काय हे द्याल? मला खूप भारी वाटलं हे कोकणात दिलंय, माझ्या माणसाने दिलंय, माझ्या माती दिलंय, तर मला लय भारी वाटलं। पहिल्यांदाच दिवाळीच्या जत्रेला आले आणि हा उत्साह बघून मी खरंच भाळून गेले। मी आधी फक्त ऐकून होते घरच्यांकडून, पण इथे आल्यावर मला जाणवतं एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते आणि कोकणातली असल्यामुळे माझ्याशी कनेक्ट होणारी माणसं आहेत इथे, तिथली माती आहे, सो मला खूप कनेक्ट होतं। मालवणीत काय हे द्याल? मला खूप भारी वाटलं हे कोकणात दिलंय, माझ्या माणसाने दिलंय, माझ्या माती दिलंय, तर मला लय भारी वाटलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।